वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने प्रवचने व्याख्याने ऐकण्यासाठी सुरेश मारासूळ या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राइब करून बेल आयकॉन दाबा। संत बहिणाबाईंनी भागवत धर्म मंदिराचं वर्णन करत असताना श्री संत एकनाथ महाराज जनार्दन स्वामी या गुरु शिष्यांना आधारस्तंभ म्हटलंय भागवत धर्माच। तसा विसाव्या शतकातील वारकरी संप्रदायाचा आधारस्तंभ म्हणजे वैद्य महाराज असं म्हटलं तर चुकीचे। वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, पुंडलिके दिदलावर करुणा करे श्री विठ्ठले। परम पूज्य श्री पांडुरंग महाराज वैद्य, गुरुवर्य श्री पांडुरंग महाराज वैद्य यांच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु श्री संत तुकोबारा यांचा पंढरीचं महात्म्य वर्णन करणारा सुप्रसिद्ध अशा स्वरूपाचा अभंग आहे। एरवी ज्या निमित्ताने कीर्तन सेवा असते त्या स्वरूपाचा अभंग शोधण्याची परंपरा आहे। एका महान संत सेवकांचं पुण्यस्मरण, त्या दृष्टीनं सेवेचा अभंग ही त्या दृष्टीने त्यांना साजेल असाच असणं आवश्यक अशा स्वरूपाचं होतं। याची जाण असताना सुद्धा या अभंगाशिवाय दुसरा अभंग समोर येईना आणि म्हणून नाईलाजाने हाच अभंग सेवेसाठी निवडला। विठ्ठला गुरुवर्य श्री पांडुरंग महाराज वैद्य यांचं स्मरण संत म्हणून करावं का, यांचं स्मरण भक्त म्हणून करावं का, यांचं स्मरण गुरुवर्य म्हणून करावं का? मला वाटतं अशा अनेक गोष्टी आहेत आणि म्हणून तशा दृष्टीचा काही अभंग डोळ्यासमोर आणणं कठीण जाऊ लागलं। याचं कारण संत म्हणून महाराजांचं स्मरण करावं तर आजच्या कालामध्ये कोण संत म्हणून घेईल याचा पत्ता नाही। अत्यंत गुळगुळीत झालेला तो शब्द जो असंत असतो तो महासंत होतो संप्रदायामध्ये। त्यामुळे अशाही स्वरूपाचे चांगले शब्द, मोठे शब्द, श्रेष्ठ शब्द ते श्री पांडुरंग महाराज वैद्य यांना लावावेत की नाही पुन्हा शक्तीचा प्रश्न म्हटला। याचं कारण असं त्यांनीही स्वतःला तसं आजन्म सेवा करूनही संत म्हणून घेतलं नाही। मला वाटतं गुरुवर्यही म्हणून तसं घेतलं नाही, भक्तही म्हणून घेतलं नाही।
पदार्थामध्ये मान्यतेकरता जे जे काही शब्द लागतात ते शब्द त्या बिचाऱ्या वैद्य महाराजांना सापडले नाही. त्यांच्या जीवन यात्रेकडे पाहिलं आणि वस्तुनिष्ठ दृष्टीने विचार करायचा झाला तर पंढरीचे वारकरी या शब्दाशिवाय दुसरा शब्द सापडत नाही. विठ्ठल पंढरीचे वारकरी आणि आजन्म जीवन यात्रा ही बरीच मंडळी तशी आहेत. परमपूज्य श्री जोग महाराज यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या निमित्ताने शिक्षणाच्या निमित्ताने असंख्य असंख्य मंडळी आळंदी क्षेत्रात आली आणि काही दिवस राहिली आणि राहिल्यानंतर जी इथून पुन्हा गेली ती पुन्हा आळंदीला आलीच नाही. तुका पंढरीशी गेला पुन्हा तो आळंदी पंढरीला असाही क्वचित एक वर्ग आहे. एक वर्ग असा आहे तो आला पुन्हाही कदाचित आपल्या कर्तव्यानुसार स्थितीनुसार आपल्या गावी गेला घरी गेला प्रपंचाधिकात रमला पुन्हा आळंदी पंढरीला तो आला. एक वर्ग येऊन परत गेलेला पुन्हा ना आलेला एक वर्ग आलेला पुन्हा गेलेला पुन्हा येत राहिलेला. पण पूजनीय पांडुरंग महाराज वैद्य हे असे एक व्यक्तिमत्व हे आळंदीला आलं ते आलं आणि अंतक्षणापर्यंत पुन्हा आळंदीचा आश्रय ज्यांनी सोडलाच नाही असं ते जीवन. विठ्ठल अलीकडे मृदंग अथवा भजन शिक्षण शिकविता ज्यांना येत यापेक्षा शिकलेलेही जे नाही तत्वता फार शिक्षण नाही ते सुद्धा आळंदी सोडण्याची गर्दी करून गडबड करून कुठेतरी अन्य एखाद्या ठिकाणी संस्था स्थापण्याचा प्रयत्न करतात. कुठे जंगलात म्हणा डोंगरात म्हणा कुठेतरी त्यांची पुण्यच त्यांना क्षेत्रात राहू देत नाही. वैद्य महाराजांसारखे त्यांच्याच हातून निर्माण झालेले अनेक मृदंगमणी मृदंग वाजविणारे त्यांच्या माध्यमातून शेकडो आश्रम महाराजांना निर्माण करता आले असते आणि त्या आश्रमातून पुन्हा आळंदीला व्यायला वेळही नाही अशी अवस्था ही कदाचित त्यांची झाली असते. पण अशाही स्थितीमध्ये त्यांची ही शुद्ध पुण्य ही शुद्ध पुण्य कि ज्यांच्या मनाला तो वाराही लागला नाही. पंढरीचे वारकरी हाच हा शब्द आणि तो आपल्या वाणीतून घेण्यापेक्षा महाराजांच्या जगद्गुरु तुकोबाराच्या वाणीतून त्यांचं काहीस वर्णन घडेल तसं वर्णन करण्याचा त्याने प्रयत्न करायचा आहे. तेव्हा पंढरीचे वारकरी असं नाही म्हटल्यावर आपल्या पुढे ते महिना वारकरीची मंडळी येतात. आळंदी पंढरीची महिन्याची वारकरी आहे. मोठी गोड जीवन यात्रा एका दृष्टीने चांगली श्रेष्ठ जीवन यात्रा ती म्हणावी लागेल परमोच्च जीवन यात्रा म्हणावी लागेल. अशी महिन्याची वारी कदाचित महाराज वैद्य महाराजांच्या द्वारा घडली नसेल पण आषाढी कार्तिकी
आता उद्यापासून चालू होणारा माऊलींचा सोहळा, मला वाटतं माऊलीच्या सोहळ्यामध्ये एक निष्ठपणाने आणि आजीवन सेवा करणारी जी काही थोडीशी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये पालखी सोहळा आणि पांडुरंग महाराज वैद्य हे एक प्रकारचं समीकरण होत. विठ्ठल पालखी सोहळ्याला गेल्यानंतर ज्या ज्या काही महात्म्यांचं दर्शन आपणास होणार आहे त्यापैकी भाविकांच्या हृदयामध्ये पांडुरंग महाराज वैद्य ही एक प्रकारचं जीवन, ही एक प्रकारची आणि तेवढा कस त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारे मिळवला होता. विठ्ठल अभंग घेतलाय खरा आणि त्यावरच काही यथामती चिंतन करायचं हेही खरं, पण वैद्य महाराजांच्या विषयीच काही त्यांच्या जीवन पैलूंच चिंतन करायचं झालं तर मला वाटतं समग्र कीर्तन त्यामध्ये संपेल. त्यामध्ये अनेक पैलू आहे. विदर्भातून आलेली जी अनेक मंडळी आहेत त्या मंडळीमध्ये विशेषत्वाने शोभणार हे एक गोड जीवन, पवित्र जीवन. वारकरी संप्रदायामध्ये विदर्भाच्या मातीला विशेष स्थान प्राप्त करून देणार वैद्य महाराजांचं जीवन. विठ्ठल पण एवढी एक गोष्ट खरी आहे हे आम्ही म्हटलो, त्यांनी मात्र आपल्या स्वतःची ओळख मी कुणी विदर्भातील आहे, विदर्भातील अमुक एका गावचं अमुक आहे, माझा अमुक गाव आहे. आमच्या तर आयुष्यामध्ये जेव्हा केव्हा भेट झाली असेल, बंद झालं असेल तेव्हा त्यांनी आपल्या गावाचं नाव कुणाला तरी सांगितलेचं आम्हाला स्मरत नाही. या तिकुळ माझे गेले हर नाव की पुन्हा कुणाच नाव हे घेतलं गेलं नाही. सदा अगदी एकाकी जीवन, ज्याला आपण सड जीवन म्हणतो, सडे जे देखील ते ध्यान कसे लागले, परिग्रही घातले तरियावरी. विठ्ठला विठ्ठला महेश म्हटल्याप्रमाणे कित्येकाने वेगळे आश्रम, कित्येकाने वेगळ्या धर्मशाळा, कित्येकांचे मला वाटतं फडही. तसा वैद्य महाराजांनी एखादा स्वतःचा फड काढला नाही, पण स्वतःचा फड न काढल्यामुळे
आळंदी क्षेत्रातील बरेच फड त्यांना धड करता आले. धड करता आल्याचा अर्थ ज्या भजनाशिवाय फड हा धड म्हटला जात नाही, चांगला म्हटला जात नाही, ते सर्व फळातील भजन चांगल्या रीतीचं बनवण्याचा करण्याचा आजीवन प्रयत्न वैद्य महाराजांनी केला. भास्कराधिकांचे असो, आजरी महाराज आजरीकराधिकांचे जुने जुने फड असो, अलीकडचे असो, आताचे असो, परंपरेचे फळ असो, पुन्हा स्वतंत्र शर्तींचे फळ असो, फळ काढूनही त्यांची फडफड संपली नाही असे फडफड एक प्रकारचे फळ असो. पण या सर्व फडकरी मंडळीच्या फडामध्ये भजन हे स्थिर झालं, चांगलं झालं, नेटकं झालं, ताल स्वरामध्ये तो फड बांधला गेला, या सेवेने वैद्य महाराजांचं जीवन प्रत्येक फळाशी स्पर्शित आहे. विठ्ठला एवढा न्याय मिळत नाही आजच्या काळामध्ये. आजच हे पुण्यस्मरण ज्या त्यांच्या अनुरागी प्रेमी स्नेही काही उपकार जाणाऱ्यांनी घडवलं, खर तर आमच्यासारख्या अल्पमती माणसांना असं वाटतं प्रत्येक फडकऱ्यांनी ही पांडुरंग महाराजांची पुण्यतिथी साजरी कर, तेवढा प्रत्येक फडाशी त्यांचा संबंध आहे. त्या फडामध्ये चार दोन तरी मृदंग वादक त्यांचे आहेत, चार दोन तरी भजनी मंडळी त्यांची आहे, त्यांचा स्पर्श शर्तीने विठ्ठला विठ्ठला. स्त्री संत बहिणाबाईंनी भागवत धर्म मंदिराचं वर्णन करत असताना श्री संत एकनाथ महाराज जनार्दन स्वामी या गुरु शिष्यांना आधारस्तंभ म्हटलंय भागवत धर्माच. तसा विसाव्या शतकातील वारकरी संप्रदायाचा आधारस्तंभ म्हणजे वैद्य महाराज असं म्हटलं तर चुकीचं. अशी एक प्रकारची स्थिती आहे भजनाच्या अंगाने, ज्या अंगावर हा संप्रदाय उभा आहे भजनाचं अंग त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या अंगामध्ये मुरलेलं होत, मुरून उरलेलं होत नाही, महाराष्ट्राला पुरून उरलेलं होत. म्हणून आपल्या भजन सेवेने ज्यांनी आपली ओळख उभ्या वारकरी संप्रदायाला करून दिली, भजन सेवेने, डिजिटल बोर्डाने नव्हे, मोठमोठ्या बोर्डाने नव्हे, अलीकडे ती प्रसिद्धीचं मोठं साधन कळलं, मोठ्यात मोठं माणसाला जितकं मोठं व्हावंसं वाटत असेल तितकं त्या बोर्डाने मोठं होता येत, आणखी मोठं, आणखी मोठं, आणखी मोठं, किती मोठं फाटून जात जाईपर्यंत मोठं. विठ्ठला विठ्ठला क्षमा मागून बोलतो आपल्याला. आळंदी क्षेत्र तरी तुमच्या आपल्या प्रसिद्धीच्या आणि पत्रकाच्या आणि बोर्डाच्या दृष्टीने ती भूमी नाही, भूमी नाही. येथे आपण विरून जायचं आहे, येथे आपण मुरून जायचं आहे, येथे आपण विलीन व्हायचं आहे. एक माऊलीचा तरी फोटो अथवा माऊलीची तरी प्रतिमा पाहावी, पांडुरंगाची तरी पाहावी,
अथवा जे महान परमपूज्य जोग महाराज गुरुवरी मामा साहेब आदी मंडळी यांचं दर्शन घडावं इथे. पण वेगळाच प्रकार झाला. आपलेच फोटो, आपलेच डिजिटल, काय डिजिटल काय म्हणतात, डिजिटल बोर्ड, डिजिटल बोर्ड ते एवढे झळकू लागले त्यात माऊलीच दिसेनाशी झाला. त्यात पांडुरंगच नाही साधारण, पांडुरंग नाही साधारण. आणि ज्यांची काहीही फारशी सेवा नाही ती मंडळी असा प्रयत्न करतात. आणि ज्यांचं जीवन संपूर्ण सेवेत झिजलं, मला वाटतं बुढ्या आयुष्यात त्यांचा एकही डिजिटल बोर्डावरचा फोटो या आळंदीमध्ये दिसला नाही. विठ्ठला विठ्ठला जे महान गोड आणि श्रेष्ठ असे शब्द समाजाने आपल्या स्वार्थाकरता हिरावून घेतले, वापरून घेतले, ते शब्द या महात्म्याला वापराविषयी वाटत नाही. आणि म्हणून संतांच्या वाङ्मयातला शुद्ध स्थितीत वाहत राहिलेला आणि अजून वारकरी सांप्रदायिक मंडळीचं ज्याच्याकडे लक्ष गेलेलं नाही असा शब्द उचलण्याचा प्रयत्न केला. पंढरीचे पंढरीचा वारकरी हाही शब्द महाराजांच्या अभंगात आहे, म्हणूनच घेतला गेला एवढं नाही तर या आळंदी क्षेत्रानं ज्यांनी खरोखरी वैभव प्राप्त करून दिलं ते वैकुंठवासी श्री विष्णू महाराज जोग हेही आपल्या जीवनामध्ये आपण स्वतःस जेथे स्वतःची सही म्हणून करायची आहे तेथे पंढरीचा वारकरी म्हणून लिहित असत. विठ्ठला पंढरीचा वारकरी या दोन शब्दाच्या तात्विक चिंतनावर येताना मला वाटतं एखादं सप्ताहभर केलेली कीर्तन सुद्धा अपुरी पडतील. विठ्ठला पंढरीचे वारकरी हा शब्द बोलायचा झाला तर ते दही नाही कि दह्याचं निघालेलं सार जी लोणी तीही नाही,
की त्या साराचंही कढसलेलं कढवलेलं सार जे तूप तेही नाही. त्या तुपाचे झालेले जे पक्वान त्याला पंढरीचे वारकरी म्हणतात. विठ्ठला आणि पण या पक्वांनापर्यंत येत असताना पूर्ण वैश्विक जीवनामध्येच जगतामध्येच ते दही देखील ज्या दुधापासून तयार होत ते दूधही ज्या गाईच्या काशीतून जन्माला येत त्या गाईपासून तर तुपाने बनलेल्या पक्वांनापर्यंत आध्यात्मिक चिंतन करत असताना जेवढी कसरत करावी लागणार तेवढी कसरत पंढरीच्या वारकरी किंवा पंढरीचे वारकरी या शब्दापर्यंत येताना करावी लागणार. विठ्ठला थोडक्यात सांगून जाण्याचा प्रयत्न करतो आणि इथे तुमच्यासारख्याच्या समोर आम्हाला बाहेरून बाजार करून आणण्याची गरज नाही, गाठोड बांधून आणण्याची गरज नाही. तुमच्या जवळच ते विपुल आहे, इथे तुमचंच घ्यायचं आहे आणि तुमच्या पुढे प्रकट करायचं आहे. विठ्ठला आपल्याकडे समग्र वेद ज्याला आपण म्हणतो चहुवेदी जाण षडशास्त्री कारण अठराही पुराणे हरिशी गाती ज्या वैद्य महाराजांना आपणास पंढरीचे वारकरी या शब्दानेच वर्णन करता येतं. तो शब्द त्यांच्याच साठी नियतीने निर्माण केला. विठ्ठला विठ्ठला शब्द केवढा आहे, तो किती मोठा आहे. म्हणून मगाशी आपणास सांगितलं की गाय आहे, गायीचं दूध आहे, दुधाचं दही आहे, दह्याचं लोणी आहे, लोण्याचं तूप आहे, तुपाचे बनलेले पक्वान पक्वान. त्याप्रमाणे आपल्याकडे वेद ही गाय आहे, वेद ही गाय. मला वाटतं चांगली उपमा वाटते की तिला तिच्यातून तिच्या स्तनातून जे दूध निघतंय ती स्तन देखील चार अक्षराने चार अंकांची होत आहे. विठ्ठला विठ्ठला वेदाची संख्या ही चार आहे. त्या चार सडातून स्तनातून निघालेलं दूध वेद ही गाय आहे, तिची चार स्तन आहेत आणि त्या स्तनातून निघालेलं दूध ही उपनिषदे आहेत. आता उपनिषद आहेत त्या दुधाचं लावलेलं दही हे महाभारत आहे. विठ्ठला विठ्ठला त्या महाभारताला मंथन करून काढलेलं नवनीत म्हणजे लोणी ही गीता आहे. त्या गीतेचं कडसलेलं सार कढवलेलं सार म्हणजे तूप हे सहस्र नाम आहे, भगवंताचं नाम आहे. हे राम कृष्ण हरी आहे, हे तूप आहे. गीता नवनीत आहे तर नाम हे तूप आहे आणि हे नाम हे नामस्मरण हे भजन हे नाम गाणं हे ज्यांनी जन्मभर केलं आणि या तुपामध्ये घोळून घोळून जे संतत्वाला प्राप्त झाले ते वारकरी हे पक्वान आहे, हे पंढरीचे वारकरी आहेत. विठ्ठला पंढरीचे वारकरी
अक्षरातच बहुवचन असल्यामुळे मला वाटतं एकट्या पूज्य वैद्य महाराजांच्या बरोबर आपल्याला अनेक पक्वांची नावे घ्यावी लागतील. एकच पक्वान नाही, तूप एक आहे पण एका तुपातून पक्वान अनेक होत, पक्वानाच्या जातीही अनेक होतात. जी पक्वान केली जातात तीही एक की अनेक अनेक उगलं. एका तुपाचा एकच लाडू असं काही होत नाही, एका तुपातून बनलेले अनेक अनेक लाडू, असंख्य लाडू. आणि अनेकांना फस्त करणारा एकच लाडू विठ्ठल विठ्ठल किती लाडू खाणार, किती अशी स्पर्धा लागायची लाडूच्या बाबतीत, किती लाडू खाय, एका एका माणसाने किती लाडू खायचे. तिकडे फार जायला मला वेळ नाही विनोदाधिकाकडे, पण या 20व्या शतकामध्ये आळंदीच्या क्षेत्रामध्ये गीतेचं नवनीत जे नामस्मरण अर्थात भजन, गीतारूप नवनीताचं तूप असलेलं जे नामस्मरण, या तुपात घुळून निघालेले जे पक्वान आहे ते पंढरीचे वारकरी आहेत. आणि मग जसे पांडंग महाराज वैद्य तसे त्यांच्या समकालीन ज्यांना आपण या पक्वानाच्या रूपानं पाहिलं नव्हे, ही पक्वान सेवन केली अनुभवली, त्यात याच सिद्धपीठाकडे जाण्याची त्यांची वाट, ते परमपूज्य गुरुवरे श्री जयराम महाराज भोसले हेही त्या पक्वानातील एक पक्वान. या मंडळीचं फार मोठं आणखी एक वैशिष्ट्य, आपल्या वारकरी संप्रदायाने अशा अनेक नररत्नांना थोडस सामान्य लेखन मातीमोल केलं हा शब्द मी वापरत नाही, अयोग्य वाटतं बरं नाही, पण केलंय खरं. ही मंडळी आपणास कळली नाही विठ्ठला विठ्ठला, त्यांनी ही आपली उभी हयात भजनात घालवली, भजन केलंच नव्हे भजन शिकवले, भजन शिकवले. भजनाचा वारकरी भजनाचा भजन सेवेचा एक स्वतंत्र घाट एक स्वतंत्र थाट जयराम महाराजांनी उभा केला. आणि म्हणून ते एक पक्वान नाही. सदानंद गुरुजी त्यावेळेचेच त्या काळातले तेही एक पक्वान नाही. खरं अशी नावं घ्यायला लागली तर अडचण अशी होईल की अनुधानाने आणि आमच्या तीव्र बुद्धीने काही नावं विसरण्याचाही संभव. विठ्ठल आज हयात आहे ती आणि जे आपली शरीर यष्टी सोडून गेली ती हे पक्वान नाही. अनेक अनेक संत महात्मे अर्थात जेवढे वारकरी वैष्णव ही या भजनाच्या तुपातून तयार झालेली पक्वान नाही, गोड पक्वान नसते. आणि म्हणून या असंख्य
पक्वान्नाचा स्वाद अथवा सेवन करूनच वारकरी संप्रदाय पुष्ट झाला, दशक पुष्ट झाला। तो तेजपुंज शक्तीचा झाला विठ्ठल विठ्ठल। म्हणायला हरकत नाही की त्या तुपाच्या पक्वान्नातून झालेल्या सेवन केलेनेच वारकरी संप्रदायाला काही रूप आलं। तूप खाल्ल्याने रूप येत आहे हा सिद्धांत सगळ्यांना मान्यच आहे। तुपाकरताच आपलं रूप चांगलं दिसावं या करतात माणसं तुपाचं सेवन करतात। आता ते शुद्ध तूप म्हटलं जरी अहो तूप, समोरचा मनुष्य म्हणतो चूप, बोलायचं नाही। आता ते तूप तर मिळणार नाही पण त्याचं नावही ऐकायला मिळू शकत नाही। वनस्पती तुपात त्याचं रूपांतर रूपांतर झालं। मला वाटतं संप्रदायाचंही शुद्ध तुपाचं रूपांतर बरंच वनस्पती रूप आहे आता झालं विठ्ठला। आता त्या शुद्ध तुपातील पक्वन्नाची फक्त आठवण करावी आणि त्याच भांडवलावर साधकाची आयुष्य यात्रा एक प्रकारची चालते। पण म्हणून पुन्हा एकदा वैद्य कुलाच्या सरोवरात उत्पन्न झालेल्या पांडुरंग महाराज वैद्य या कमलाने आपल्या भजन सेवेच्या सुगंधाने ज्या ज्या असंख्य भ्रमरांना पोषित केलंय पुष्ट केलंय आणि पर्यायाने वारकरी संप्रदाय अशा तिने पुष्ट झाला त्या भ्रमरासह त्या कमळाला वंदन करून अभंगाकडे प्रवेश करू। ते माझ्या वडिलासारखे अरे मग तेच का सोडले पहिले पहिल्याने काय तुझे काही घोडं मारलं होत। कुणाला तरी जगभर दिसणाऱ्या सगळ्यांना पुन्हा मायबाप बंधू म्हणत बसल्यापेक्षा सरळ चापुरीने चल विठ्ठल विठ्ठल। अधिक जायचं नाही आपला अभंग अंतरेल विवेक वैराग्य हा अधिकारी सांगितला कशाचा मोक्षाचा मोक्ष प्रयोजन सांगितलं विवेक वैराग्य त्याच्यात मध्ये समाधी षटके ज्याला आपण म्हणतो ती सहा साधनं आहेत शमद श्रद्धा तितिक्षा समाधान आदी आदी एक प्रकारचे आहेत उपरती या सहा गोष्टी आहेत। आणि मुख्य म्हणजे शेवटचं लक्षण आहे की मुक्त होण्याची तळमळ काही मी उद्धार पावे काही मला तर वाटतं परमार्थात पडलेले कित्येक लोकांमध्ये मोक्षाची तळमळ दूरच राहते पण समोरच्याच्या विषयी मळमळ मात्र पोटात सतत एक प्रकारची राहत विठ्ठल। तळमळीची जागा मळमळीने जर घेतली तर त्या परमार्थाचं नाव काय ठेवावं हा प्रश्न आहे विठ्ठल। आणि असा हा मोक्षाचा अधिकारी स्पष्ट रीतीने सांगितलेला असताना येथे
जगद्गुरु तुकोबार आहे म्हणतात पंढरीचे वारकरी पुढच्या चिंतनावरून पुंडलिकाने पांडुरंगाकडे मागितलेला हा वर आहे आणि त्या वरातली पहिली गोष्ट ही आहे की पंढरीचे वारकरी हे मोक्षाचे अधिकारी झाले पाहिजे. एक सरळ चिंतन करताना की एवढी साधना करून जो मोक्ष मिळायचा तो पंढरीचं वारी केल्यानेच मिळाला पाहिजे. पण वैशिष्ट्य काय, अपूर्वता काय, विशेषता काय, पंढरीच्या वारीसाठी घ्यावे लागणारे परिश्रम ते मग मुमुक्ष अवस्थे करता घ्यावे आणि मोक्षाचा अधिकारी बनावे वाव. तर पुंडलिकाचा विचार म्हणा, मागणीचा आशय याहून थोडासा पुढचा आहे असं माझ्या अल्पमतीला वाटत. विठ्ठल विठ्ठल मोक्ष तर मगाशी म्हटलेल्या अधिकाऱ्यालाही मिळतो. साधू संतांच्या भाषेत बोलायचं झालं तर मोक्ष हीच वस्तू या जगात अशी आहे ती अधिकारा वाचूनही मिळते. विठ्ठल विठ्ठल वेदांताच्या भाषेत मिळालेलाच आहे त्याचं नाव मोक्ष. मिळायचा आहे तो मोक्ष नाही, मोक्ष मिळत नसतो, मिळत असतो तो मोक्ष नसतो. विठ्ठल विठ्ठल मोक्ष नाही. ते काय गृहमंत्री पद आहे का, ते काय अन्य आणखी राजकीय पद म्हणतात तशी पद आहेत का, किंवा ते एखादं स्थान आहे. आचार्यांच्या भाषेत मोक्षस्य नाही वासोस्ती. मोक्ष नावाच्या वस्तूचा एखादा वास म्हणजे जागा नाही, ठिकाण नाही, स्थान नाही, नाही वासोस्ती. मोक्ष म्हणजे सिंहगड नव्हे. विठ्ठल विठ्ठल मोक्ष नावाची वस्तू कोणताच गड नाही ही गोष्ट उघड आहे. तो उघड असे आयता गाठोडीस असा आयता आहे. मोक्ष एवढीच एक वस्तू जगात आणि जीवनात अशी आहे ती मिळालेली आहे. परिभाषेमध्ये प्राप्त आहे. आत्मा तू सततम प्राप्त हे प्राप्त होता विद्या. आचार्यांचा श्लोक माझ्या पुढे होता, मोक्षस्य नाही वासोस्ती नाही ग्रामांतरेन वा अज्ञान हृदय ग्रंथिर नाशो मोक्ष इति स्मृता. विठ्ठल विठ्ठल कळण्याकरता मोक्ष कळण्याकरता आपल्या संप्रदायामध्ये जी दिग्गज मंडळी होऊन गेली तर परमपूज्य रंगनाथ महाराज परभणी त्यांचं वाक्य आहे की मोक्ष ही मिळण्याची वस्तू नाही कळण्याची वस्तू आहे. हे माणसाला वळलं पाहिजे. मनुष्य इकडे वळण्यापर्यंतच अडचण आहे. मोक्ष हा वळ नाही, मोक्षाकडे वळला रे वळला की मोक्ष कळलाच. विठ्ठल विठ्ठल
अलीकडचं उदाहरण होईल, पण सकाळच्या प्रहरी सूर्य उदयाच्या नंतर सूर्याकडे पाहिलं तरी सूर्य मिळाला, सूर्य कळाला. तो मिळाय कळायची अडचण आहे का त्याच्याकडे बघायची अडचण आहे? बघायची अडचण. पूर्वीच्या काळात ती माणसं सूर्य उदय बघण्याकरता अगोदर उठत असत. सूर्याच्या कितीतरी तास अगोदर तो उगवत नाही म्हणून बाकीची कामं आवरत असत. आपलं हे करून घ्या, ते करून घ्या, तो त्याची वाट पाहायची. तो उगवताना पाहायचा आहे. आता सूर्याला आपल्याला उगवताना पाहायचं आहे. हे कधी उगवते? आमचं सगळं आटोपलं पण सूर्य उगवत नाही अशी तक्रार एकमेकात करायची. म्हणजे का उगवेन अजून? आता सूर्यावरती वेळ आली, मी केव्हाच उगवलो? पण हे अजून उठत नाही. उठणार आहेत की नाही? सूर्यप्राप्ती म्हणजे सूर्याभिमुख होणं, तस मोक्ष प्राप्ती म्हणजे मोक्षाभिमुख जीवन. रंगनाथ महाराजांचं उगा थोडं ऐकायला मिळालं की म्हणायचं अरे म्हणत जावं मी मुक्त आहे. विठ्ठल कोणी फौजदारी करणार नाही. मी मुक्त आहे असं जर कोणी म्हटलं तर कुणाला तक्रार करता येणार नाही. काय अडचण आहे? आत्मा तू सततम प्राप्त हो या प्राप्तवत आविद्य तन्नाशे मोक्षवत भ्राती हो तन्नाशे. तन्नाशे प्राप्तवत भाती स्वकंठा वर्णयता. एवढाच भाग आहे फक्त तो. तर या साधक वृत्तीवर आल्याने मोक्ष मिळतो ते अधिकारी मोक्षाचे. पण महाराजांची गोड भाषा आहे, उच्च गोड भाषा, सुंदर भाषा आहे. आणि माऊली आणि जगद्गुरु तुकोबा राय या उभयतांच्या अवताराचा सांधा एक आहे याच्याकरता जी अनेक गमक गाथ्या आणि ज्ञानेश्वरीत आहेत त्यातलं हे एक गमक. विठ्ठला पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्ष, त्यांना मोक्ष मिळतोच असं म्हणण्यापेक्षा ते मोक्ष देण्याचे अधिकारी. मोक्ष मिळालेलंच आहे. सिद्धांताप्रमाणे मोक्ष ज्यांना मिळाला तोच मोक्ष पंढरीचा वारकरी होतो. मोक्ष मिळून पंढरीचा वारकरी होतो आणि वारकरी होऊन मोक्षाचा अधिकारी होतो. मोक्ष मिळणं वेगळं आणि मोक्षाचा अधिकारी होणं वेगळं. विठ्ठल विठ्ठल अशीच भाषा ज्ञानोबाराईकडेचा कैवल्याचा अधिकारी पंढरीचे वारकरी ते आहे. पंढरीचे वारकरी ते कैवल्याचा अधिकारी. पुढे का मोक्षाची सुडी बांधी करी. बंधनात असलेल्यालाही मुक्त करणं आणि मुक्त झालेल्यालाही बद्ध करणं. विठ्ठल विठ्ठल बद्ध आणि बद्धांची मुक्त. वाल्ह्याकुळी बद्ध अतिबद्ध. पण भजन करून या वारकरी वैष्णवांनी कळ्यात विना धारण करून ब्रह्मविणा वाजवितो
ब्रह्मानंदे सदा बोलतो त्यांनी वाल्ह्याकुळ्यासारखा अतिबद्ध वाल्ह्याकुळी पण मुक्त केला. होते जीवन मुक्त हेळा मात्र. आणि प्रसंगी मुक्त असलेला चांगदेव मुक्ताबाईने बद्ध केला. विठ्ठला विठ्ठला बद्ध ठरवला गेला. साधू म्हणवणारा, मुक्त म्हणवणारा, श्रेष्ठ म्हणवणारा, पण नाही बद्ध. त्याला मुक्त करण्याकरता चांगदेव पासष्टी लिहायला सांगितली माऊलींना. एवढा मोक्षाचा अधिकार वैष्णवांच्या जीवनात येतो म्हणून कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी कि जळाची परी बरोबर आहे. तळवट पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगा देतो. ही पुरुषार्थ सिद्धी चौथी म्हणजे काय, याचा अर्थ काय करावा? पुरुषार्थ चौथी म्हणजे मोक्ष. आणि घेऊन आपल्या हाती पंढरीचे वार करी रिगाला भक्तिपंथी जगा देतो. साधका देतो नव्हे, मुमुक्षुंना देतो नव्हे, अधिकाऱ्यांना देतो नव्हे, जगालाच. आणि ही शक्ती कुणात येते? पांडुरंग महाराज वैद्यासारख्या आजन्म भजन करून पंढरीची वारी करणाऱ्या पंढरीच्या वारकऱ्यात येते. विठ्ठला कुठे शंका आहे? यांना मोक्ष मिळाला असेल का? त्यांना मिळाला असेल का? ते खरेच मोक्षाचे अधिकारी आहेत का? तेच अमुक आहेत का? म्हणून मग अशी मी बोलून गेलो की आपल्या तळमळीची जागा मळमळीने घेतली. हे मिळत का? हे घडत का? घडलेलं आहे ते आपण पचवत नाही. विठ्ठला विठ्ठला वैद्य महाराजांना खरंच मोक्ष मिळाला असेल का हो, असाही प्रश्न विचारणारे माणसं. खरंच मोक्ष मिळाला असेल का? त्यांचं तर असं, त्यांचं तर तसं, ते तर अमुक, ते तर तमुक, प्रश्न येतो. अरे ज्यांनी बालपणीच आपल्या संसाराचे पाश तोडून टाकले त्यांना मोक्ष मिळालेला असेल अशी शंका का घेतोस? विठ्ठला आणि भजनाशिवाय जे जीवन जगू शकले नाही त्यांचा मोक्ष तुला मान्य का होत नाही? विठ्ठला आणि भजन ही स्थिती खरं तर केवळ मोक्षाची नव्हे. भजन हे मोक्ष मिळण्याकरता नसत, मोक्ष देण्याकरता असत. विठ्ठला भक्ती सुखा लागी आपण तेची दुही भागी करुणिया अंगरी सेवकी बाणी येरा नाम मी ठेवी मग भजते ओज भरवी न भजतया दावी योगी जो पंढरीचे वार करी ते अधिकारी. वैद्य महाराजांप्रमाणे त्यांच्या काळात त्यांच्याहूनही वरिष्ठ असलेली मंडळी या सर्वांनीच हा सगळा महाराष्ट्र ढवळून काढला आणि खऱ्या अर्थाने मोक्षाचे अधिकारी घरचे घर वारकरी बनले. वारकरी बनलेल्या घराला मोक्ष मिळवायची वाट पाहायची का? ते मोक्ष मिळवूनच वारकरी झालेले. वारी करायची, वारीला जायचं आहे, घरात पांडुरंग आणून ठेवलेला आहे, माऊली आहेत,
या महात्म्यांनी घरांची मंदिरं केली, या महात्म्यांनी माणसांची देव केली, या महात्म्यांनी दुःखाचं सुख केलं, या महात्म्यांनी अज्ञानाचं ज्ञान केलं, या महात्म्याने पापाचं पुण्य केलं. विठ्ठला विठ्ठला वाराकारी या पहिल्या कडव्यात आणि पूज्य वैद्य महाराजांचं जीवन यातच आपण गुंतून राहिलो. पुढील कडवी तशीच एक प्रकारची राहिलेली आहे. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे पुंडरीके तिदलावर करुणाकर जाता जाता खर तर कार्यक्रमातून काही कार्य आणि कार्यातून काही कार्यक्रम. सद्यस्थिती थोडी कार्यात गुंतलेली आहे आणि कार्याचा भार सोडून पूर्वीच्या काळात थोडस कार्यक्रमातून कार्य करणं सोपं वाटायचं, पण आता कार्यात गुंतल्यानंतर कार्यक्रम जरा कठीण वाटायला लागलेले आहेत. पण अशा स्थितीत आजचा कार्यक्रम ही थोडी नाजूकच बाब होती. आजन्म माऊलीची सेवा ज्यांच्याकडनं घडली त्यांची सेवा नाकारणं हे बुद्धीला जरा जड गेलं, कठीण गेलं, आणि म्हणून त्या सेवेला येण्याचा प्रयत्न केला. आणि मग जेव्हा कार्य सोडून कार्यक्रमात यावं लागतं तेव्हा कार्यक्रमातच कार्याची कल्पना देणं भाग पडतं आणि त्यातून काही ना काहीतरी मंडळीमध्ये त्याची उपरती अथवा जागृती होते आणि काम होतं. पंढरपूर क्षेत्रामध्ये असलेलं मातृपितृ सेवा मंदिर आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि आई वडिलाच्या नावाचं मंदिर पंढरपूर क्षेत्रात असणं किती स्वाभाविक आहे हे वैष्णवांना वेगळं सांगण्याची गरज नाही. आई वडिलाच्या सेवेच्या तत्वावरच उभं राहिलेलं ते क्षेत्र आहे आणि म्हणून आपल्या आई वडिलांची मातृपितृ सेवेची शिळा त्या मंदिरामध्ये लागणं अत्यंत एक प्रकारचं उचित आहे, योग्य आहे, तात्विक असं ते कार्य आहे. केवळ मठ मंदिरं बांधण्याकरता परमेश्वर आम्हालाही गुंतवणार नाही आणि आम्हालाही ती प्रवृत्ती होणार नाही, तशी होऊ नये अशी आमची धारणा आहे. पण काही तत्व समाजापुढे आणण्याकरता ईश्वराने जर प्रेरणा दिली असेल तर तिला आपण नाकारू शकत नाही आणि या दृष्टीनं थोडं जीवन त्यामध्ये टाकलं गेलं आणि तो आपल्यासारख्यांच्या सौहार्द अंतःकरणाने परिपूर्णतेला पोहोचला.
असं हिंडत फिरत असताना 2 कोटीचा निधी उभा होतो आणि मंदिर साकार होतं, हे केवळ त्याच पांडुरंगाची एक प्रकारची कृपा आहे. आणि म्हणून आपण ही मंडळीने आपण प्रवृत्ती प्रेरणा घ्या, इतरांनाही कल्पना द्या. आणि पंढरपूरच्या या मातृपितृ सेवा मंदिरामध्ये आपल्या ही आई वडिलाच्या नावासह आपलंही नाव झळकलं पाहिजे, दिसलं पाहिजे. आणि अनेक वर्ष ते आपल्याही पिढ्याने पिढ्या सर्व मंडळींना पुरलं पाहिजे. आणि मातृपितृ भक्तीची प्रेरणा पुढील पिढींना एक प्रकारची मिळाली पाहिजे. तेव्हा पांडुरंगाला खऱ्या अर्थाने आवडतं व्हायचं का, त्यातला महत्त्वाचा गाभा आई वडिलांची सेवा एक प्रकारची आहे. आणि तिसरा आपण लावण्याचा प्रयत्न जरूर करा, कार्यकर्त्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. कथा कीर्तनं सोडली नाहीत आम्ही, पण ते करत असताना काही रचनात्मक कार्य देखील समाजाला आवश्यक असतं, संप्रदायाला आवश्यक असतं. आणि ते घडवण्याची शक्ती म्हणा, युक्ती म्हणा, पांडुरंगाने दिलेली असेल तर ती वापरायची आणि त्यातून ते करण्याचा प्रयत्न करायचा. आपण सर्व मंडळींनी त्यासाठी सहकार्य करा. विज्ञानेश्वर पूज्य पांडुरंग महाराज वैद्य यांच्या चरणारविंदी ही सेवा समर्पित करू.